अरे झाला काय थांबा रे. अरे घोडे मंडी काम काम तर त्याचे किती धावतात रे. ठाकूर साहेब मग तू थांबा. कंटाळ. ओय त्यांनी नागायला पावलं होतं मग गेलो त्या नागायला मजा येतली. आता एक काम करूया काय त्यांना बोलवूया काय झालं नक्की कळतं ना. हय्या त्या दोघांनी काय घेऊन या ते बंटी घंटी सगळ्या बी हाड हाड अय्या ओढी राहणार त्यांना गेलो मरे. अरे झाला का धावचा रे. अरे तो राजा थंय बोलायचा झाला गेलो असा काय भाऊ भाऊ म्हटल्यानंतर चुनो लावून गेलो शिरामा. अरे पैसे आज फाल्या नव्हत भाई आताच्या ह्याला त्याचा का काय भाव बोलतो तो राजा थंय बोलायचा वाटून गेलो. अरे विषय काय तू थंय जाऊन बोलाय राजा बोलायचं चल जाऊया रे आमचे जाऊया रे. अरे थंय जाऊन बोलायचं. अरे ते राजा बोलायला काय झालं तो धावता चुनू काय समजणार ना. तो एक थोडे 2000 गेले थंय जाऊन काय विषय करूया काय आला. अरे चला रे. अरे एक चला रे. या बेगीन या मारे सडसडीत नक्की काहीतरी गॅडमॅट झालं आवडला बा. या घेऊन या येतो. राजा बोलायचा धावतात आपले काय समजणार आहे तुमचं. भाऊ भाऊ केलं मेला काय सांगा. इले रे इले अरे रे आता का याच्या मात. ओ ठाकूर साहेब हा घोडे मंडी जसे कम कमतात ना त्याचे काय धावतात काय झाला काय. अरे झाला काय तर माकाच माहिती ना. अडे चुनवतो अरे भाव काय बडबड तर अरे तो म्हणतो 2000ची नोट घेऊन जा त्याच्यापासून काय माहिती नाही रे पप्पा काय झाला का. अरे काय सांगतलंय तुमका ओ बंटी होतो तडेसून मरे आणि मी जावतो हडेसून वाटेत मध्ये पडली 2000ची नोट. 2000 काय काय पुढे पुढे. अरे तो येता म्हटलं हेका दिसली मरे तडेसून दिसली म्हणून काय झाली उचलली मी. उचलली तुला दिसली नोट तुझी दिसली म्हणून तुझी झाली परत. अरे नोट गेली ती गेली माझीच होती ती. माझी तुझी झगडा मारून घ्या झालं तर जाऊन गेली तर तू काय ना माका ना त्या तिसऱ्यानं दिली. अरे तू का दिसली तू का गावली हे भावना पोचल्या आमच्याकडे. आता ह्याच्या पुढे काय झाला तर सांगा रे बाबा. अरे पुढे का ते का दिसले आणि माका गावली तितक्या दिलो मोनो आणि म्हणा लागलो काय कशी गजाल झाली मरे. अरे तुमचा त्या रामायण ना सगळा माका कळला. आता माझ्या डोक्यात एक मस्त प्लॅन असा. अंगलट बी येणार बी ना मग अंगलटी बिंगलटी येणार आम्ही विषय करू ना. आमचे प्लॅन एकदम कचकचित असतात कचकचित. बरोबर
कसं प्लॅन हा माहिती बा ते तुमचे 2000 गावा नाही 2-4 हजार तो फायदो होतो हो काय आणि होतो? आता तर मी काय सांगतोय ना ते तुम्ही सगळ्यांनी कान उघडून ऐका जबरदस्त प्लॅन 2000 दे ना जास्त गावतले पैसे एक्स्ट्रा मराला 2000 माराने प्लॅन ऐका बाप्या पण तिकडे कोंबडी आहे ते तुका माहित आहात ना? खूप आवड मिळेल. ऐक तुझ्या गुढ्यातल्या या कोंबडा लागतला छे कोंबडा बिमडा सर तुका काही एक मिळायचा ना कितके रुपये कोंबडा तुझा 500 शिवाय कोंबडा देऊचो ना राजा त्याचे 500 रुपये काढून तोंडार मार रे आता दितलोय समजला प्लॅन सक्सेस झालो की पहिले जे कोंबड्याचे पैसे गावचले ते तुझे याच्या पहिली येलेले ते केव्हा दितले पैसे अरे तर जुना आता परत काढू नको रे नवीन प्लॅन नवीन त्याचा बॉल नवीन पैसे होय का नको हा दितलंय मग अरे दितलो पहिले कोंबड्याचे पैसे तुझे झाला आठवण मी देतो तर प्लॅन कसं समजलं मा याचा कोंबडा घेतला की कोंबडा त्या मुरडायचा म्हणजे मान मुरडूची त्याची समजला मान मुरडली की तुम्ही दोघे जण ना भाव कशा बरे दिसतात दोघे जण एक पर्सनॅलिटी तुमची सारख्या अरे माझं अरे पुढे ऐका तुम्ही त्या कोंबडा घेऊन त्या गाडी बुडी टाकायचा अरे ऐक रे प्लॅन डिस्टर्ब करू नको आणि तुम्ही त्या गाडी बुडी टाकल्यात कोंबडा की हुईले मारायचे कोंबडा गेला रे रडायचा बरा खूप रडायचा आका कोंबडा गेला बरा असा आणि त्याच्यानंतर तिघांचा आमचा काय काम माहिती आमचा तिघांचा काय काम आणि हे रडांग लागले ना की आमची तिघांची एंट्री गावातले लोक कसे आम्ही गावातले लोक कसे 1.5 दिवस त्यांना म्हणजे चाळवून घालवता आणि त्या ड्रायव्हराकडे असा भासवून देवा की हे गरीब लोक आम्ही गरीब अरे नाटक समजलं मग नाटक करूता आणि तर कायची अर्धी केव्हा आम्ही सांची जमा आहे आमका सगळा होय सांची आणि प्लॅन सक्सेस जातलो पैसे गावतले गाडी येली कोंबडा टाकला आणि पैसे येले हा कळला रे गाडी टाकली कोंबडाईला पैसे घेतले उलटा बोलता अरे कोंबडा गाडी आणि पैसे समजला गाडी किती पैसे येले कोंबडा गाडी आणि पैसे या कोंबडा मुट्टून घेऊन येवा याजे ना पैसा तर बघ पहिली अरे पण तेव्हा जमा आहे केव्हा सांची मरे सांची आणि ती सारखे पैसे नाही समजला ह्या बघ मस्त असा जागा ही होय रे होय हयसर व्यवस्थित जाताला काम बरोबर तुम्ही जो ठाकूर साहेब रोवलो खो ते दिवसा जाताना ना कुचू काय केलंय आणि म्हणा लागलो कसं माझा काय खरा ना माका काम बघलं नाटका सुरू आली बघलं गेल्या फावटी तुमच्या दोघांचा विषय झालो तो माहिती मा 2000 तेव्हा लिहिलो कांडा लावून पळालो पेटवून दिला त्यांचा आता भाई अंगार येताला हयसर म्हणून बाहेर पळालो अरे हेरशी मेलायचे मोठे घातले आता फॉस फॉसच ते सांगते ना फॉसच मेला पण तो मनेन मेल्यांना 2000 कॉन्ट्रॅक्ट घेऊन गेलो यो बाबा परत कितक्या रे 2,000 करता आता हयसर लक्ष दे रे तो मनो गावातलो आमच्या बरोबर मा तेव्हा तरी तावडेक गावतलो बरे घेऊया तू टेन्शन घेऊ नको परत गावतो कोंबडा रे माझे कोकले म्हणजे बाबू गुलू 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 काही एक भ्या नका तू मोठं कोंबू घेऊन येतो एक सारखी कवटा देऊ मस्त तांबडो कोंबू अरे काय गुलू गुलू आणि चिले काय करत अरे तुझ्या कोंबड्या काय ना धावता समजला मा अरे ह्या कोंबड्यावरती तर आमका गावतलंय बरे आणि काय बसतलंय गुलू गुलू पुरे आता जावे हा तू सर बरोबर हा समजला चला
मस्त स्पॉट आहे रे, पॉवरफुल. बघ समजला. अरे आता प्लॅनिंग आहे का? प्लॅनिंग माझ्याकडे आई स्पॉट बी व्यवस्थित हा. त्यामुळे काय माहिती मग आम्ही तिघजण गावातले असं समजला मग ते आमका तिघा का तरी दडाचा असा हा. आणि तुका माहिती मा तुझी काय करू आहे आता तुका पॉर सोडून गेला माहिता तेव्हा कसं रडलेलं आहे करून रडलेलो तसा रडा गोया. दशावतारा बी केलंय मा तसा दिसा गोया खरा तर पैसे गावतले समजला मा. सारख्या थांबवून घे ह्याच्यावर असा आमचा काय तुका हरेसून येऊचा आणि आमका तडे लावता दडा. आमका गावातले कसे ह्या करता समजला मा. ते का ह्या धीर दिवो समजला काय मा तुमका सगळ्यांका. चला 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 ठीक आहे चला या. गाडी आहे कशी दिसता. माझ्या कुकुल आहे माझ्या बाबू. पप्या गाडी येता लक्ष दी. हे भोंटी होय रे होय घराची गाडी दडदड मी उठतो. माझा कोंबडा मारला रे. कुठले काय रे तुझे. अरे मारलंय बरे. किती आलं रे. मोडलंय माझा कोंबडा. साहेबा मोडलंय. अरे मारलंय माझा कोंबडा. एवढा मोठा बरेला कोंबडा. कितकी कवटा दी आणि बरेली कोंबडी ती मारलंय. सोन्यासारख्या पोरासारख्या धरलेला आणि ते मारलंय माझा कोंबडा. मेले रे ते. मेले आणि चालते खावेला डोळे फुटले तुझे. मारलंय बरेला कोंबडा माझा. पक्या हा बंटीचा कोंबडा मरे मेला. माझा कोंबडा ह्यात मरे हाडंडी दिता आठवड्या नुकसान मरे. काय आला रे हाताला रे कसा कोंबडा मेला. मेला मरे ता. आता त्याचा राताला कसा हाड कवटा ती मरे. आता कितक्या नुकसान रे त्याका. नुकसान तर यारे काय काय रे केलं ती अरे. शी आता काय बघतो ना काय हो. कसा हो मेला कसा मारल्यात मग त्याका. करू आता आता जीवनच त्याच्यावर होता त्या कोंबड्याच्या. पैसे देऊ नुकसान ते किती देऊ. दिता किती दिता सगळ्या नुकसानच झाला त्याचा. दिता माझा सोन्यासारखा कोंबडा रे माझा कुकू. दिता पैसे दिता. बरा होता हो सोन्यासारखा. माझा कोंबडा दिसा भांडी रे फायदा. आता पैसे दिल्याशिवाय लावचा ना. काय ते करू. माझा कोंबडा तरी सुटा होय ना कसा बरोबर ना रे. असं नाही होय. माझा कुकू मारल्यान मरे. बंटी असा नाही रे रडा नको. बंटी पैसे दिले दिले. चला तुम्ही असं हो का जा. चले बंटी चल काय नाही छान होते. हा काय जाऊ तुम्ही. जरा पैसे वाढव. जास्त वाढा दी रे. पैसे जरा जास्त माग. मस्त करते हा ती मस्त. आवडा. आता परत आपलं पांढरी गाडी येता तुझी गाडी येतात. अरे माझा कोंबडा मारल्यान रे. माझा कोंबडा. काय खायला काही चढतंय बघ. माझा कोंबडा मारला त्याने.
कोंबडी गावली होती काय करूया घालतो नव्हतं कोंबड्या मध्ये मारल्यानी माझी बरं कोंबडी मुद्दाम नाही घालू मुद्दाम घालवणार नाही काय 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 केलं कोंबड्या मध्ये मारल्या मारून मला उडायला शे आम्ही घालतो गाडी दिसत नाही तुमका सांभाळून चालू ना गाडी आम्ही गाडी नुकसान कितके नुकसान झाला आता त्याका नुकसान काय करतो बिचारो आता गाडी स्लो होती आम्ही असे येतो काय झाला का जाऊ दे आता पैसे देऊ अरे पोरं कसं जमानी आता कवटा कोण टिकवलं त्याका काय पैसे तुम्ही पैसे देऊचे लागतले ना कितके देऊया पैसे त्यांना सांग जरा काय 200 दिस 200 दिस असं कसा बरोबर नाही तरी लागते 500 मला ती रडा नको पैसे देऊया नको काय म्हणताय पैसे देऊया म्हणलं. ऐका तरी 200 दे आम्ही जातो. 200 तर कोंबड्या माझा कोंबडा रे अरे आमच्या अरे काय सांभाळता मग काय 500 रुपये तुम्ही आता काय बोलता 200 रुपये कोंबडा आता काय येतं कोंबडा 200 रुपये? आता नको किले झाले समजा नाही 500 रुपये दे तुम्ही अरे आम्ही बघतोय त्या माका माहिती आहे काय 200 रुपये घेऊन बसलाय? राव असं तुम्ही आता हे करतो 500 रुपये दे काय रे तुमका एक काम कर बाबा हे रडा नको आणि हे ते आणि 100 तिथं 100 आहोत का आणखी ते कर आणि ती चला तुम्ही असं होता. त्याला त्यांचा तितके तरी भागान गेला चला बंटी बंटी असो चला चला सामावून घ्या हा बंडी फुकटची लावून नाही जाय होती घड्याने फुकटची लावून बघल्यात ना कसं प्लॅन सक्सेस होता माझं अरे डोक्यात पॉवरफुल माझा आता बघ 1100 रुपये झालेले आता काय आता आणि परत बरं आता जरा अजून 50 जरा वाढानी रे. आता परत जागा चला चला जागा गाडी येऊची आवाज येता गाडी येतो जागा येतो, लगेच. चल. अरे माझा कोंबडा रे कोंबडा मेला रे माझा कोंबडा मारला रे काय झालं रे काय झालं काय विचारतोय कोंबडा माझा मारलाय आणि कोणती कोंबडा मध्ये कोंबडा मारलाय सांग ना मरे कुठले गाडी सांग ना पोर कसं सांभाळी पोर कसं त्या कोंबड्या माका माहिती आहे नुकसान केलंय त्याचा दिली गजरी त्याचे हे इतकी कोंबडीनं अंडी दिली ह्या दिली त्या दिली खवटा आता ना गेला तर गेला आता का काय विषय बाबा का? सांगते मेहनत फुकट गेली मरे आणि त्या नुकसान मध्ये झालं तर काय अनिल हे जरा गाडी वॉश करून ठेवतो आणि जरा तुझी चावी दे मला जाऊन येतो अर्ध्या तासात येतो ठीक आहे या रस्त्याला सकाळी येताना कोंबडा या झाला फुकटचे 600 रुपये फुकट गेले आजचो दिवसच बाद रे कंटाळलो सकाळपासून काय नाही काय मध्ये मध्ये कोणी येता भैया कसा मेला माका समजाना गाडी एवढी इला कसा माझं तर लक्ष होतो मरे सारखो भैया कसा इला कायच समजाना माका
पहिलीच्या माझ्या खुई गावल्या अजून 1,500 तेच देऊ ना 1,500. तर मी काय बघूया कट करून सगळे देतलो अरे पैसा अरे पैसा अरे पैसा गाडी जागा घ्या पोझिशन येता येता तयार तयार रो. अरे मारलं रे माझा कोंबडा मारलं रे मारलं माझा कोंबडा बरेला मारलं रे माझा कोंबडा मारलं रे बरेला कोंबडा मारला कोंबडा मरे मेला मोठा केला रे कोंबडा मारला माझा कोंबडा मारला रे अरे माझा कोंबडा मारलाय रे कोंबडा मेला काय अरे कोंबडा मारला रे माझा कोंबडा अरे माझा अरे दिसला ना काय रे तुका माझा कोंबडा मारलाय बरे कसा मेला दिसाक 2-2 अंडी दे दिसतात अरे बघा तरी बरे आता मोठा कोंबडा माझा मारल्या अरे पैसे तुझे पट्टे आहे का पैसे देऊया मरे अरे पैसे दिलं नाही का पैसे दिचं कितके पैसे सांग 700 तरी दे बरं आता 700 ना काहीतरी कमी कर काहीतरी काहीतरी कमी करून दे दे. चल कमी कर 500 तरी दे बरे 500 होय होय पोटार दे ना तर पाटीर दे पैसे पैसे होय तो पैसे होय पैसे होय